जाऊनच आहे अंबानीच्या पुताचे काजार नाही गुत्तू नाही ते पळवून असावं पडे लवली विकी जाऊन ये काय झालंय ये विकी राव काय नाही अंबानीचे काजार गेले पुताचे अंबानीच्या पुताच्या काजार पळयतात तुमका किती काजारा कापय लागली तने काजार कापवणं जाल्यार कितें ताच्या काजाराक आमी इतलो खर्च करू नागे तुवें खर्च केलाय मागीर ताचे सिम कार्ड गेला जिओचे आणि ताका इतले रिचार्ज केला त्यात पयशांनी न्ही तो तें काजार करनासा बेश्टेंगे वय हांवें दिले आता पैसे तर मुझे जियोस तर मुझे हांवें दिले ताका मागीर तर आमच्या पैशांनी तो काजार जाऊन आसा आनी काय जालें तेंच